नमस्कार, स्वागत आहे आपल्या सर्वांचं गावाकडची गृहिणी या यूट्यूब चॅनलमध्ये. बघा किती छान वातावरण झालंय, प्रसन्न एकदम. ही आहे आमची बच्चडी. झाली बघा कशी रवंत करत बसली. ओ हंबा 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 हंबा. दादाला बोलो, दादा दादा बोलो, दादाला दादा दादा म्हण, दादा दादा. कोण आहे करे? कुठं चाललाय? ए चल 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 चल. काय करतोय? चल की ये चल चला. काय करायला लागला? काय करतोय? काय करत? अरू काय कळतंय? काय कळतंय? काय कळतंय?